नमस्कार, आज मी तुम्हाला इथे रेस्टॉरंटसारखं क्रिस्पी चिली पोटॅटो दाखवणार आहे। आता हे क्रिस्पी पोटॅटो खाईपर्यंत क्रिस्पी कसं राहणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे। त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका। त्यासाठी इथे मी दोन मोठे बटाटे या पद्धतीने त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत। आता हे बटाटे एका बाउलमध्ये घेऊ। याच्यामध्ये चवीनुसार मीठ, एक चमचा आलं, दोन चमचे रेड चिली सॉस टाकून मिक्स करून घ्यायचा आहे। थोडा लाल कलर येण्यासाठी इथे मी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली आहे, ती एक चमचा टाकून आपण मिक्स करून घ्यायची आहे। बटाट्याला कुरकुरीतपणा येण्यासाठी इथे मी चार चमचे कॉर्नफ्लोअर वापरलेले आहे। आता तेही आपण या बटाट्याला चांगले चोळून घेऊ। कॉर्नफ्लोअर बटाट्याला चोळून झाल्यानंतर इथे दोन चमचे मैदा टाकून तोही या बटाट्याला चांगला चोळून घ्यायचा आहे। बटाटा जर थोडासा ओलसर वाटत असेल तर अजून थोडं कॉर्नफ्लोअर टाकलं तरी चालेल। आता हे आपण तळून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे। आता हे तेलामध्ये टाकून बटाट्याचे तुकडे तळून घ्यायचे आहेत। यावेळी गॅसची फ्लेम आहे ती मोठीच ठेवा, कारण आपण हे बटाटे मोठ्याच फ्लेमवरती तळून घेणार आहोत। हे बटाटे आता तळून झालेले आहेत, ते मी काढून घेते। आता कॉर्नफ्लोअरची पेस्टसाठी इथे मी एक चमचा कॉर्नफ्लोअर घेऊन त्याच्यामध्ये पाणी टाकून मिक्स करून घेते। सॉस तयार करण्यासाठी एक पॅन गरम करून त्याच्यामध्ये साधारण दोन चमचे तेल घ्यायचे आहे। तेल गरम झालं की किसलेलं आलं टाकून मिक्स करून घ्यायचं, त्याच्यानंतर चिरलेली हिरवी मिरची आणि उभे चिरलेले कांदे तेही मिक्स करून घ्यायचे आहे। आता ह्या भाज्या आपल्याला फारशा शिजवून घ्यायच्या नाही आहेत। इथे मी हिरवी शिमला मिरची टाकून तीही परतून घेते। आता ह्याच्यामध्ये टोमॅटो सॉस, सोया सॉस आणि एक चमचा व्हिनेगर असे सगळे सॉस टाकून मिक्स करून घ्यायचं आहे। आता ही आपण जी कॉर्नफ्लोअरची पेस्ट केलेली आहे ती ह्या सॉसमध्ये टाकून तीही मिक्स करून घेऊ। ह्याच्यामध्ये आता मी रेड चिली सॉस आणि वरून थोडीशी कांद्याची पाट टाकून तीही मिक्स करून घेते। हा चिली सॉस तयार होतो आहे, तोपर्यंत परत एकदा आपण कढईमध्ये तेल घेऊन मगाशी जे तळलेले बटाटे आहे ते परत एकदा आपण तळून घेणार आहोत। हीच ती ट्रिक आहे ज्यामुळे बटाटे खाईपर्यंत कुरकुरीत राहतील। सुरुवातीला तुम्ही एकदा बटाटे तळून घ्या आणि ज्यावेळेला खायचं आहे किंवा तुमचा सॉस तयार होईल त्यावेळेला एकदा तुम्ही बटाटे तळून घ्या, म्हणजे हे बटाटे कुरकुरीत राहतील। आता हे तळलेले बटाटे आपण लगेचच ह्या सॉसमध्ये टाकून मिक्स करून घेणार आहे, म्हणजे हे कुरकुरीत बटाटे जसे कुरकुरीत आहेत तसेच राहतील। पण हे बटाटे दोन वेळा तळून घेतलेले आहेत, त्या पद्धतीला डबल फ्राईंग मेथड असे म्हणतात। तुम्ही या पद्धतीने चिली पोटॅटो करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल। आता हे चिली पोटॅटो तयार आहेत, ते मी एका डिशमध्ये काढून घेते। वरून थोडीशी कांद्याची पाट टाकून असं हे रेस्टॉरंट स्टाईल क्रिस्पी चिली पोटॅटो तयार आहे। चायनीज मुलांना प्रचंड आवडतं, मग नेहमीच्या मंचुरियनपेक्षा हे क्रिस्पी चिली पोटॅटो मुलांना करून द्या, त्यांना नक्की आवडेल। रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा।